बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. देवगडमधील जल्लोष महोत्सवाचा फायदा पर्यटनवाढीबरोबरच अन्य घटकांना झाल्याचं नितेश राणेंनी सांगितलं आहे. देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्था आयोजित जल्लोष 2025 साठी उपस्थित असलेल्या सर्वच सिंधुदुर्ग व प्रामुख्याने माझ्या देवगडमधून पण आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्रांना मी मनापासून नमस्कार करतो आणि आपलं स्वागतही करतो. जल्लोष 2025चा कार्यक्रम हा नेहमीप्रमाणे भरगच्च दिसतोय. जल्लोष हा उपक्रम गेल्या 15 वर्ष अतिशय यशस्वी पद्धतीने आमच्या देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्थेच्या माध्यमातून आयोजित केला जातो. पर्यटनामध्ये वाढ आणि विविध ह्या कलाकारांचं आकर्षण हे एकत्र येऊन आमच्या देवगडकरांचं आणि सिंधुदुर्गकरांचं मोठ्या प्रमाणामध्ये मनोरंजन होतं. या सगळ्या प्रयत्नामुळे नुसतं पर्यटनामध्ये नाही तर देवगडच्या बाजारपेठामध्ये आणि आमचे हॉटेल व्यावसायिक असो, विविध छोटे मोठे व्यावसायिक असो, सगळ्यांनाच ह्याचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. म्हणून ह्या निमित्ताने देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्थेच्या सर्वच माझ्या सदस्यांचं मी परत एकदा आपलं अभिनंदन करतो की ह्या 15 वर्षामध्ये आपला प्रवास, आपला लोकप्रतिनिधी आमदार म्हणून पाहण्याची मला फार जवळून संधी मिळाली आणि आपण जे मेहनत करता आणि एकत्र येऊन देवगडमध्ये जे वातावरण तयार करता ह्यासाठी खरंच आपलं कौतुक करायचं तेवढं थोडं आहे. म्हणून परत एकदा ह्या जल्लोष 2025च्या निमित्ताने मी आपल्या सगळ्या जणांना मनापासून शुभेच्छा देतो. तसंच नवीन वर्षाच्याही जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि आपला आमदार म्हणून आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.